पुढच्या वर्षी देखील अशीच नियोजन थोडंसं तुमच्या विचारांना आपण अजून मोठं करण्यात येईल. दरवर्षी थोडासा प्रयत्न काहीतरी वेगळा करण्याचा असतो तो जय भवानी धनवडेवाडी संघाचा. तसंच तुम्ही म्हटल्याप्रमाणे या ठिकाणी स्पर्धेत अनेक विचारपूर्वक निर्णय वगैरे अलग अलग दिले असतात. गोल्डन षटकाचा इथे विचार असतो या स्पर्धेमध्ये जय भवानीमध्ये. तर आपण पाहिलं तर टर्फ देखील टुर्नामेंट याच वाडीमध्ये खेळवल्या गेल्या होत्या. तर अशी 38 ची देखील बॉक्स हाऊस तसेच अंडर ओपन देखील या ठिकाणी खेळ खेळले जात आहेत. थँक्यू. सामन्याला सुरुवात होते. तिसऱ्या आणि चौथ्या चषकासाठी हा खेळला जाणारा संघ असतील तो एका बाजूला इशिका स्पोर्ट्स क्षेत्ररक्षण करताना तर बंटी स्पोर्ट्स फलंदाजी करताना पाहतोय. आयकॉन प्लेअर स्टेट वरती खेळून जायचा प्रयत्न होता. इथे परत एकदा बीट होतोय अभिषेक. ज्या प्रकारे सेमीफायनल मध्ये बाद झाला होता त्याच जागेवरती त्याच प्रकारे तसा शॉट खेळण्याच्या नादात बॉक्स आउट स्वरूपात माघारी परतोय तो अभिषेक. सुरेख चेंडू रोहित याचा. रोहित मात्र इथे चांगली कामगिरी करत असताना हा जर का आता रोहित आपला संघ घेऊन फायनल मध्ये प्रवेश केला निश्चितच मॅन ऑफ द मॅच या टुर्नामेंटची रोहित याला मिळाली असती. मात्र इथे चांगली कामगिरी करताना थोडासा कुठेतरी कमीपणा जाणवलाय आणि ही तिसऱ्या आणि चौथ्या चषकासाठी लढत होताना पाहतोय. फुलटॉस चेंडू होता आणि याच्यावरती मिळाले चौकार. अभिषेक बाद झाल्यानंतर संधी मिळाली ते अनिकेत याला. अनिकेतने संधीचं सोनं केलंय. पहिला चेंडू हा सीमा पार लावलाय 4 धाबांसाठी. संघाचं खातं खोललं. वैयक्तिक देखील यावेळेस खातं खोललं जाईल अनिकेत याचं. परत एकदा यॉर्कर चेंडू होता. चेंडू टप्पा पडल्यानंतर थोडासा वळण घेतो. स्पिन होताना आपल्याला पाहायला मिळतो रोहित. जेणेकरून जास्तीत जास्त चेंडू हे फुलटॉस घेण्याचा प्रयत्न. शॉर्ट लाईन थोडीशी दूरवर आहे. अभिषेकने तोच प्रयत्न केला होता परंतु शॉर्ट लाईन क्रॉस करत असताना मात्र चेंडू फसवून गेला होता तो अभिषेक याला. वेस्टिजच्या स्वरूपात पहिला धक्का मिळाला तो बंटी स्पोर्ट्स संघाला. मात्र तदनंतर रोहित अनिकेत आला होता. त्यानं फुलटॉस चेंडूचा चांगला समाचार. यावेळी देखील फुलटॉस चेंडूला सीमा पार लावलाय. रोहित वारंवार चुकी करतोय. फुलटॉस चेंडूवरती मिळतात ते 2 सलगचे चमकार. अनिकेतने मात्र चांगली कामगिरी करत असताना धाव संख्या झाली ती एका षटकांती एका गाडीच्या मोबदल्यात 8 धावा. सुरेख फटके. फुलटॉस चेंडूवरती हल्ला बोल केला होता तो अनिकेत यानं. नवीन हल्ला गोलंदाज. पॉवर प्लेचं षटक यावेळेस समाप्त होते. 3 षटकांचा खेळ खेळला जाईल. हे षटक क्रमांक दुसरं खेळलं जात आहे ते राजच्या स्वरूपात. प्रेमाने याला पिल्लू बोलला जातो. तोच पिल्लू यावेळेस हलक्यातनं फेकतोय. परत एकदा सिद्धेश मात्र इथे स्ट्रेटच्या दिशेनं लावतोय चमकार. 1 बाउन्स बाउंड्री येते. सुरुवात करतोय ते सिद्धेशनं. पहिल्या षटकाचा खेळ पाहिला होता तो नॉन स्ट्राईकला होता. मात्र इथे षटक क्रमांक दुसरं सुरुवात करताना पाहायला मिळतो तो सिद्धेश. चमकार निश्चित 4 धावा मिळाल्यात. यावेळेस मोठा फटका मारायचा होता. वेग होता चेंडूवरती. दिशा दाखवणं मात्र गरजेचं होते. दिशा दाखवत असताना मात्र इथे बॉक्स आउटच्या स्वरूपात माघारी परतावं लागतं ते. धक्का क्रमांक दुसरा सिद्धेशाच्या स्वरूपात मिळतोय तो बंटी स्पोर्ट्स संघाला. बंटी स्पोर्ट्स संघ या आधी सेमीफायनल मध्ये खेळत असताना ऑल आउट झाला होता. तोच चित्र इथे दिसेल की काय. सलगचे 2 चेंडूवरती 2 गडी देखील स्वस्तात माघारी परतताना पाहायला मिळत. सलामीची जोडी मात्र इथे फुटली गेली आहे. दोन्ही सलामीचे बल्लेबाज माघारी परतवताना यावेळेस मात्र किशोर नवीन फलंदाज बीट करताना पिल्लू पाहतोय. तर धावसंख्या झाली ती 12 धावा. या 12 धावा 3 चमकारांनी शिर वसूल केल्या होत्या. इथे मात्र कुलिया क्षेत्ररक्षण झाले. थ्रो देखील येतोय. 3 पर्यंत धावून 1 धाव पूर्ण केली जाईल. एका धावेने शिर धावसंख्या थोडीशी वाढेल. वाढती धावसंख्या होईल ती 13 या आकड्यावरती. 13 धावा झाल्या 2 गडच्या मोबदल्यात. षटक क्रमांक दुसरं चालू असताना इथे मात्र पिल्लू स्वतः गोलंदाजीवरती आपल्याला पाहायला मिळतो. परत एकदा फुलटॉस चेंडू त्याच्यावरती मारला फटका. परत एक तिसरा आणि त्याच्या बॅटमधून खणखणीत चमकार. षटक क्रमांक दुसरं समाप्त होत असताना धावसंख्या झाली ती 17 धावा. 2 गडच्या मोबदल्यात 17 धावा झाल्या. तर सलामीची जोडी पाहिली होती ती सिद्धेश आणि अभिषेक. आयकॉन प्लेअर होते दोन्ही ग्राउंडच्या बाहेर. मात्र इथे वनडाऊनला आलेले हे फलंदाज दोन्ही चांगली कामगिरी करत असताना इथे अनिकेत त्याला पाहतोय. अनिकेत त्याच्या बॅटमधून वैयक्तिक 3 चमकार लावले गेले. तर किशोरने देखील 1 चमकार लावला होता. आणि अंतिम षटक रोशनीच्या हातावरती सोपवलं गेलंय. पहिला चेंडू फुलटॉस बॅटअप करण्याचा प्रयत्न ऑफसाइडच्या दिशेनं. मात्र इथे ग्राउंड शॉट खेळला पाहिजे होता. तो इथे जातोय बॉक्स आउटच्या स्वरूपात. खूप मोठा फटका जाळ्याच्या बाहेर. धक्का क्रमांक दुसरा बंटी स्पोर्ट्स संघाला. बंटी स्पोर्ट्स संघ अंतिम सामन्यांवरती देखील इथे खराब कामगिरी करताना पाहायला मिळते. मात्र साखली पद्धतीचे सामने एका हाती जिंकलेले होते. इथे मात्र सेमीफायनल आणि तिसऱ्या आणि चौथ्या चषकासाठी हा सामना खेळला. इथे पण नाराज असणार ते संघ मालक राजन धनावडे. गॅप गेली होती इथे. 1 धाव चालू ठेवली. एका धावेने धाव संख्या मिळेल. धाव संख्या होईल ती 18 धावा.
तिसऱ्या षटकाचा खेळ चालू असताना 3 चेंडू बाकी आहेत. स्ट्राईक वरती धडाकेबाज फलंदाज ज्याच्या माध्यमातून 3 चौकार लावले गेले तोच अनिकेत. इथे मात्र यॉर्कर चेंडू होता त्याच्यावरती कट लावलेला चेंडू डिक्लेअर मध्ये जातोय. घोषित क्षेत्रातील येणारी एक धाव, एका धावेनिशीर धावसंख्या वाढेल ती 19 धावा. अंकित स्ट्राईक वरती खेळत असताना इथे परत एकदा गॅप शोधतो स्टेटच्या दिशेने. इथे मात्र फसवा चेंडू जातोय सीमा पार, येतोय अंकेशच्या बॅट मधून चपता चपकार. 23 धाबा. शेवटचा चेंडू बाकी आहे. यावेळेस 4 षटकांचा विचार केला तर सेमीफायनल मध्ये बंटी स्पोर्ट्स संघानं 29 धावांपर्यंत मजल मारली होती. इथे 3 षटकाचा खेळ खेळला जातोय. इथे मात्र धावसंख्या उभारली ती 23 धावा आणि परत एकदा 2 धावा मिळतील. षटक क्रमांक 3 अंतिम षटक देखील समाप्त होत असताना धावसंख्या झाली ती 25 धावा. 2 गाड्याच्या मोबदल्यात 25 धावा. 26 धावांचं उद्दिष्ट असेल. 3 षटकांचा खेळ, 15 चेंडूंचा खेळ बाकी असताना इथे वन डाऊनला खेळताना पाहायला मिळेल. 26 धावा विजयासाठी असणार आहे त्या इशिका स्पोर्ट्स संघाच्या खात्यावरती. मात्र इशिका स्पोर्ट्स संघाचे विचार केला तर संघमालक सुधीर खापरे चांगलं कामगिरी आपल्या संघासाठी पूर्णपणे संघाला मदत करतात. ते संघमालक होऊन सुधीर खापरे तेच ओपनिंग वरती उतरताना पाहायला मिळतो. आयकॉन प्लेअर स्ट्राईक वरती रोहितला संधी मिळते तर नॉन स्ट्राईकला सुधीर खापरे या तिसऱ्या आणि चौथ्या चषकासाठी झुंज देताना पाहायला मिळते सलामीची जोडी. सव्वीस धाबा बनवायच्या आहेत. 15 चेंडू 26 धाबा. चला सुरुवात करा. तिसऱ्या आणि चौथ्या चषकासाठी इथे ही झुंज दिली जाते. 3 षटकांचा खेळ खेळला जातो. 3 षटकावरती बनवायच्या आहेत त्या इशिका स्पोर्ट्स संघाला 26 धाबा. 25 धावा बनवल्या त्या बंटी स्पोर्ट्स संघाने क्षेत्ररक्षण सजवत असताना प्रथम गोलंदाजीवरती आलाय तो अंकेश. पहिला चेंडू फेकला होता तो रोहित यानं टॅप केला होता. स्वतः फॉलो थ्रू मध्ये क्षेत्ररक्षण होते ते गोलंदाजाकडून. इथे निर्धाव चेंडूचे होते सांगता परत एकदा गॅप शोधली जाईल. तिथे 30 यार्ड सर्कल मध्ये आहे. खराब थ्रो, कलेक्शन खराब, त्याच्यावरती जीवदान मिळतं ते रोहित याला. अगदी 30 यार्ड सर्कल पहिला आपण पाहिला तर पॉवर प्लेचं षटक. इथे 30 यार्डच्या आतमध्ये 4 क्षेत्ररक्षक आहेत. तिथून चेंडू हा थ्रो केला होता तिथपर्यंत मिसफिल्ड झाली होती. मात्र इथे रोहित याला जीवदान दिले जाईल. त्यानंतरचा चेंडू हा डिक्लेअर मध्ये एका धावेसाठी गेलाय. 3 चेंडूचा खेळ समाप्त होत असताना षटक क्रमांक पहिले धावसंख्या झाली ती 1. परत एकदा कार्पेट शॉट खेळला जातोय ऑफसाईडच्या दिशेने. तिथे क्षेत्ररक्षण किशोर होता चेंडूला थांबवून ठेवतोय. एक धाव धावून पूर्ण केली जाईल. 26 धावांचं उद्दिष्ट असताना एकेरी दुहेरी धावा इथे गोळा करणं गरजेचं आहे. एक लो स्कोर सामना. इथे मात्र सुधीर खापरे स्वतः संघ मालक इथे तलपताना दिसतात. पहिला चेंडू ज्या प्रकारे ते खेळतात त्याच इराद्याने चेंडू हा खेळला. मात्र इथे 2 धावा निश्चितच मिळतील. धावसंख्या झाली ती 4. एका षटकांची धावसंख्या झाली ती 4. 26 धावांचं उद्दिष्ट. 4 धावा झालेल्या आहेत. बंटी स्पोर्ट्स संघाकडून विघ्नेश मुन्ना गोलंदाजी मार्ग वरती आलाय. मुन्ना यांना आतापर्यंत चांगली गोलंदाजी करत होता परंतु आव्हान चेंडू याच्या माध्यमातून जास्त फेकले जातात. इथे मात्र पहिला चेंडू चांगला होता त्याच्यावरती 1 धाव धावून पूर्ण केली जाईल. रोहित याचा फटका सुरेख होता त्याच्यावरती धावून 1 धाव पूर्ण केली जाईल. तिथपर्यंत थ्रो येईल. एका धावेनिशीर धावसंख्या वाढेल ती 5 या आकड्यावरती जाईल. 26 धावांचं छोटस उद्दिष्ट असतं 3 षटकावरती. आतापर्यंत धावसंख्या झाली ती 5. इथे मात्र चांगला सुरेख चेंडू वेग होता. इथे मात्र बीट होत असताना धावून 1 धाव बाईच्या स्वरूपात पूर्ण केली जाईल. एका धाबीच्या मदतीने धावसंख्या वाढेल ती 6 या आकड्यावरती. सहा धावा झाल्या. दुसऱ्या षटकावरती स्कोर येणं गरजेचं आहे. एकेरी दुहेरी काम होणार नाहीये. 26 धावापर्यंत मजल मारायची. इथे मात्र मोठा फटका तोच
फटका रोहित फसतो इथे बॉक्स आउटच्या स्वरूपात. धक्का क्रमांक पहिला मिळतोय तो इशिका स्पोर्ट्स संघाला रोहितच्या माध्यमातून. धावसंख्या स्थिरावली एका गडच्या मोबदल्यात 6 या आकड्यावरती. नवीन आलेला फलंदाज स्ट्राईक वरती राज पिल्लू ज्याला बोललं जातं प्रेमानं, तो राज इथे चांगली कामगिरी दिसत नाही. इथे मात्र फटका फसतोय, थोडासा जातोय 6 धावांच्या वरून. बॉक्स आउटच्या स्वरूपात लगातारची दुसरी विकेट. इथे मात्र शुभम आता संधी मिळते शुभम याला. जर का आता विचार केला तर हे 2 गडी माघारी परतवले. ती ओपनिंग जोडी होती आतापर्यंतच्या स्पर्धेमध्ये या खेळल्या जाणाऱ्या इशिका स्पोर्ट्स संघाकडून. मात्र इथे ओपनिंग जोडी फोडली गेली होती. सुधीर खापरे स्वतः संघ मालक यावेळेस ओपनिंग साठी उतरले होते. इथे 2 धावा मिळतील. 2 धावे निश्चित. धावसंख्या झाली त्या 8 धावेवरती 2 गडी मुन्ना यानं माघारी परतवले. हुकमी जोडी जे आयकॉन प्लेअर होते ते ग्राउंडच्या बाहेर जाताना पाहायला मिळालं होतं. तर रोहित तसाच पिल्लू. विचार केला तर बंटी स्पोर्ट्स संघाचा आतापर्यंत चांगली कामगिरी होताना पाहायला मिळते. गोलंदाजी मार्कवरती चांगली कामगिरी केली. दोन्ही गोलंदाजांना 4 धावा देऊन धावसंख्या केली ती 8. इशिका स्पोर्ट्स संघाची धावसंख्या झाली ती 2 गडच्या मोबदल्यात 8 धावा. यावेळी तिसरं षटक क्रमांक चालू होत असताना आयकॉन प्लेअर अभिषेक गोलंदाजी मार्कवरती पाहतो. पहिला चेंडू फेकला होता तो अपवांत होता. लेग साइड दिशेनं पंचाने वाईट घोषित केलाय. वाईटच्या स्वरूपात मिळणारे 1 धाव. एका धावेनिशीर थोडीशी धावसंख्या वाढेल ती 9 या आकड्यावरती. 9 धावा झालेल्या आहेत आतापर्यंत. 26 धावांचा उद्दिष्ट असताना इथे मात्र मोठे फटके येणं गरजेचं आहे. संघ मालक ज्याप्रमाणे आतापर्यंत खेळ केलाय तीच संघ मालकांना कामगिरी करावी लागणार. हुकमी जोडी मात्र ग्राउंडच्या बाहेर आहे, परंतु भार पूर्णपणे आपल्या खांद्यावरती घेऊन खेळणं गरजेचं आहे. त्यातील हा फटका होता सुरेख झेल. इथे मात्र झेल सुटला तर 6 धावा आल्या असत्या. फटका सुरेख होता, मात्र झेल देखील तितका चांगला टिपला जातोय. मुन्ना याच्या स्वरूपात धक्का क्रमांक 3 माघारी परतील. धावसंख्या होईल स्थिरावली. धावसंख्या 9 या आकड्यावरती. यावेळेस गुलिया आहे 9दा फलंदाज या ग्राउंडच्या आतमध्ये खेळाडू वृत्तीनं खेळणं गरजेचं असणार. याला देखील अजूनही याची सुरुवात आहे. वाईट चेंडू येईल. 1 धाव मिळेल. यावेळेस मोठा फटका मारतो इथे मात्र बाद. परत एकदा बाद. 5वा धक्का यावेळेस इशिका स्पोर्ट्स संघाला मिळतोय. धावसंख्या जैसे थे 10 वरती. शेवटचा चेंडू बाकी आहे आणि ते 3ऱ्या क्रमांकाचं बक्षीस पटकावणारा संघ मिळाला आहे तो बंटी स्पोर्ट्स संघ. तर 4थ्या चषकासाठी इथे प्राप्त झालेला संघ आहे तो इशिका स्पोर्ट्स संघ. दोन्ही संघांचे खूप खूप आभार. अंतिम सामन्यापर्यंत जाऊ न पोहोचला तरी सुद्धा 3ऱ्या आणि 4थ्यासाठी ही झुंज झाली गेली होती. फायनल मध्ये गेलेले दोन्ही संघ